तुर्ची सरपंचाचे एसटी बस विरोधात अनोख्या आंदोलनाने निषेध। तासगाव तालुक्यातील तुर्ची गावचे सरपंच विकास डावरे यांनी तासगाव बस आगाराच्या निष्क्रिय कारभाराविरोधात तुर्ची ते तासगाव आगारापर्यंत विद्यार्थ्यांसह चालत जाऊन रस्त्यावर बसून वेगळ्या पद्धतीने निषेध नोंदवला। तुर्ची गावचे राष्ट्रीय आदर्श सरपंच अखिल भारतीय सरपंच परिषदेचे तासगाव तालुका अध्यक्ष विकास डावरे यांनी या गावात सकाळी विद्यार्थी जाण्यासाठी तासगाव आगारातून येणारी बस न आल्याने आणि वारंवार कारणे देऊन रद्द होत असलेल्या बस सेवेमुळे त्रस्त होऊन तुर्ची गावातील सर्व विद्यार्थ्यांसह जवळपास 9 ते 10 किलोमीटर पायी चालत जाऊन तासगाव आगारात आंदोलन केले। अखिल भारतीय सरपंच परिषदेच्या वतीने अखिल भारतीय सरपंच परिषदेचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष प्रदीप काका माने यांच्या नेतृत्वात अनेक वेळा ग्रामीण बस फेऱ्या सुरळीत करण्यासाठी भेटी, निवेदन आणि आंदोलन करण्यात आले, परंतु तासगाव आगाराच्या कारभारात सुधारणा होण्याची चिन्हे दिसत नाहीत। ग्रामीण भागातील बस सेवा सुरळीत करा, अन्यथा पूर्णपणे बंद करून टाका अशी मागणी करण्यात आली आहे। तुर्ची गावच्या सरपंच आणि विद्यार्थ्यांच्या तासगाव आगाराच्या विरोधात रस्त्यावर बसण्याने आगारची बस फेऱ्या व्यवस्थित लागणार का याकडे तालुक्यातील विद्यार्थ्यांचे लक्ष लागून राहिले। यावेळी तुर्ची गावचे सरपंच विकास डावरे, उपसरपंच सचिन चव्हाण, ग्रामपंचायत सदस्य सदाशिव खरात, सतीश पाटील, भाऊसाहेब खरात, अंकुश पाटील, शरद सातपुते तसेच रोहित गलांडे, ओंकार पाटील, संकेत पाटील तसेच गावातील विद्यार्थी-विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते। तासगाव प्रतिनिधी गणेश निकम, एकच नजर, चौफेर खबर, पॉवर मराठी न्यूज। नमस्कार। तासगाव तालुक्यातलं असे एक सुद्धा गाव नाही की जिथं बस टायमावर येत्या। आज आमच्या तुर्ची गावच्या मुली आणि कॉलेजची मुलं मी त्यांच्याबरोबर एसटी टायमावर आली नाही, त्यामुळे चालत चाललोय। 10-12 किलोमीटर असेल। एसटी प्रशासनाचा तासगाव एसटी आगाराचा निषेध म्हणून मी मुलांच्या बरोबर 10 किलोमीटर चालत चाललोय। आता तरी मला वाटते की तासगाव आगाराला आता तरी जाग यावी। मला सांगा मुलींनो, आजपर्यंत कुठली तासगाव डेप्युटी तुम्हाला एसटी कधी टायमावर आले का? आतापर्यंत कोरोना आले का कधी? साहेब ही एक दिवस झाले हो, ही एक दिवस झाले हो साहेब, 1 वर्षाचा योग आता नाहीये। आज निर्णय ठोस झाला पाहिजे बघा। 5 मिनिटं ठीक आहे, 10 मिनिटं ठीक आहे, अर्धा तास ठीक आहे, 2-2, 3-3, 4-4 तास बस विचार लागतो। 10 किलोमीटर साहेब चालत आलोय बघा आज, आणि आमच्याकडे व्हिडिओ पण आहे, फोटो पण आहेत सगळं। एक तर तुम्ही काय करा माहिती आहे का, सरळ आमच्या तुर्ची गावाला बस बंद करतोय म्हणून सांगा, किंवा तासगाव तालुक्यातल्या ग्रामीण भागात एसट्या बंद करतोय म्हणून सांगा। तुम्ही पुण्याला, मुंबईला, सांगली, विट्याला जाऊ देते, जाऊ देत तिकडे, ग्रामीण भागात बंद करून टाका एसट्या। साहेब ही एक दिवस झाले हो, ही एक दिवस झाले हो साहेब, 1 वर्षाचा योग आता नाहीये। आज निर्णय ठोस झाला पाहिजे बघा। 5 मिनिटं ठीक आहे, 10 मिनिटं ठीक आहे, 10 किलोमीटर चालत आले बघा। सगळी 10 किलोमीटर चालत आले। साहेब तुमचा अधिकारी एवढं मुजूर आहेत का नाही? पुढे जेव्हा तक्रार घेऊन जाते तेव्हा हसते त्यांच्यावर, त्यांच्या घरात काय बहीण नाही तुम्ही तेव्हा। 1 वेळा झालं, 2 वेळा झालं, 10 वेळा, किती वेळा सांगायचं? किती वेळा? गेल्या वर्षी अक्कल मुलांना 1 वर्षात 5 वया गेली होती। मुलं अक्कल हात करून सगळ्या रस्त्याने पुराच्या गाडीवर हात करत उभं राहिले। तुम्ही काय करा माहिती आहे का, सरळ आमच्या तुर्ची गावाला बस बंद करून